लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे। या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही। प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात। आज आपण या 100 फूट हायवेपासून फक्त 3रा ते 4था प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलो आहेत। ज्या रोडवर आपण सध्या उभे आहे त्या रोडची साईज ही 100 फूट आहे। हा रोड नवीन रेणापूर नाक्यापासून गरुड चौकाकडे जाणारा रिंग रोड आहे। या 100 फूट हायवेपासून या बाजूला 3रा ते 4था आपला प्लॉट आहे। या ठिकाणापासून सुद्धा आपल्या प्लॉटकडे जाण्यासाठी रस्ता आहे, पण तो रस्ता बनला नसल्यामुळे आपण याला दुसरीकडून एंट्री दाखवणार आहेत। अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा। बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही। या बाजूला समोर सिद्धेश्वर चौक आहे। आत्ता आपण सध्या ज्या रोडवर उभे आहेत हा रोड सिद्धेश्वर चौकापासून सिद्धेश्वर मंदिराकडे जाणारा रोड आहे। सिद्धेश्वर चौकापासून सिद्धेश्वर मंदिराकडे जाताना 100 मीटर पुढे आल्याच्या ठिकाणी एक निगुडकेनगर नावाची एक कमान आहे। या कमानीच्या एकदम समोरच्या बाजूलाच्या ठिकाणी 20 फूट साईजचा आपल्या प्लॉटकडे जाणारा रोड आहे। हा रोड असाच समोर सिद्धेश्वर मंदिर, गंजू गोलाई बस स्टँड आणि शाहू कॉलेजकडे जातो। या बाजूला आपण आपल्या प्लॉटकडे जाणारा 20 फूट साईजचा रोड पाहू शकता। या ठिकाणी आपण आपल्या प्लॉटच्या आजूबाजूची संपूर्ण वस्ती पाहून घ्या। आज आपण जो प्लॉट पाहणार आहे तो प्लॉट अत्यंत सुंदर आणि एकदम VIP वस्तीमधील प्लॉट आहे। प्लॉटच्या आजूबाजूला पूर्णपणे शांत, सुशिक्षित आणि रम्य परिसर सुद्धा आहे। आपल्यापैकी ज्यांना कोणाला उच्च वस्तीमधील आणि एकदम चांगल्या ठिकाणचा प्लॉट घ्यायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा। आज आपण जो प्लॉट पाहणार आहे तो प्लॉट कमर्शियल कामासाठी, राहण्यासाठी आणि गुंतवणूक करण्यासाठी तिन्ही कामासाठी एकदम चांगला प्लॉट आहे। प्लॉटच्या बाजूला अतिशय चांगल्या लोकांची घरे आहेत। सिद्धेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रोड पासून 100 मीटर पुढे आल्याच्या ठिकाणी एक मोठा बंगलो लागतो। या बंगलो पासून थोडं पुढे गेल्यास राईट साईडला 20 फूट साईजचा रस्ता आहे। सिद्धेश्वर मंदिराच्या रोडनी इथपर्यंत चालत आल्याच्या नंतर या बाजूला आपण एक टर्न घ्या। या बाजूला जाणारा 20 फूट साईजचा रोड हा आपल्या प्लॉटच्या समोरचा रोड आहे। आत्ता आपण जो प्लॉट पाहणार आहे त्याच्या एकदम समोर आलेले आहेत। या बाजूला आज आपण पाहिलेला प्लॉट आपण पाहू शकता। या प्लॉटची समोरील बाजू ही या सिमेंटच्या पोलापासून दुसऱ्या बाजूच्या सिमेंटच्या पोलापर्यंत आहे। या प्लॉटच्या समोरून सुद्धा आपण रिंग रोडवर जाणारी वाहने पाहू शकता। हा प्लॉट नवीन रेणापूर नाक्यापासून जो गरुड चौकाकडे रिंग रोड जातो त्याच्यापासून फक्त 3रा ते 4था प्लॉट आहे। या प्लॉटची दिशा ही पश्चिम दिशा आहे। या प्लॉटची साईज ही 100 बाय 210 म्हणजे 21,000 स्क्वेअर फूट आहे। या प्लॉटची रुंदी ही 100 आणि लांबी ही 210 आहे। हा प्लॉट अतिशय मोठ्या साईजचा एकदम कमर्शियल प्लॉट आहे। या प्लॉटच्या चारही बाजूला तारेची एकदम मजबूत असे कंपाऊंड सुद्धा केले आहे। या प्लॉटची समोरील बाजू ही पलीकडच्या सिमेंटच्या पोलापासून या ठिकाणी पडलेल्या सिमेंटच्या पोलापर्यंत आहे। आत्तापर्यंत जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायला विसरू नका। आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक ही आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि एक दिवस आधी प्रॉपर्टी कशी येणार आहे याची पूर्ण माहिती घेऊ शकता। या प्लॉटच्या एकदम समोरच्या बाजूलाच लाईटचे पोल सुद्धा आहेत। या प्लॉटपासून अनेक नामांकित शाळा, कॉलेज, हॉस्पिटल, मार्केट, पेट्रोल पंप आणि गरजेच्या सर्व सुविधा एकदम जवळ आहेत। हा प्लॉट सिद्धेश्वर चौकापासून फक्त 50 मीटर अंतरावर आहे। या प्लॉटपासून नवीन रेणापूर नाका आणि डीमार्ट सुद्धा एकदम जवळ आहे। या प्लॉटपासून सिद्धेश्वर मंदिर, गंजू गोलाई बस स्टँड आणि शाहू कॉलेज सुद्धा एकदम जवळ आहे। या प्लॉटच्या आजूबाजूला भरपूर प्लॉटिंग पडले आहे, तसंच नवीन राहुलचे सुद्धा बांधकाम झाले आहेत। हा प्लॉट शहराच्या अत्यंत चांगल्या एरियात आणि नामांकित वस्तीमध्ये आहे। या प्लॉटपासून डीमार्ट फक्त 100 ते 150 मीटर अंतरावर आहे। या प्लॉटच्या एकदम बाजूलाच गंगासागर सिटी नावाचा एक राहुलचा मोठा प्रोजेक्ट सुद्धा आहे। या प्लॉटपासून थोड्याच अंतरावर मंत्री पेट्रोल पंप सुद्धा आहे। या प्लॉटच्या एकदम बाजूलाच मंगल कार्यालय सुद्धा आहे। हा प्लॉट आपण राहण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी, व्यवसायासाठी आणि कोणत्याही कमर्शियल कामासाठी घेऊ शकतात। या प्लॉटची सर्वच कागदपत्र हे पूर्ण आहेत असं मला या प्लॉटच्या मालकांनी सांगितलं आहे। या प्लॉटच्या एकदम बाजूलाच एक प्लॉट सोडून घरांची सुद्धा बांधकाम झाली आहेत। आपल्यापैकी ज्यांना कोणाला हा प्लॉट आवडला असेल त्यांनी हा प्लॉट लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका। कारण मेन रोड पासून इतका जवळ आणि इतक्या चांगल्या मोक्याचा प्लॉट आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही, त्यामुळे ही संधी सोडू नका। या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता। या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजे सिद्धेश्वर चौकापासून फक्त 50 मीटर अंतरावर रिंग रोड पासून फक्त 3रा ते 4था प्लॉट लातूर या ठिकाणी प्रॉपर्टी आहे। हा प्लॉट सिद्धेश्वर चौकापासून सिद्धेश्वर मंदिराकडे जो रोड जातो त्या रोड पासून सुद्धा एकदम जवळ आहे। या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता, तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती, या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता।
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबून ऑल वर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.